नमस्कार मित्रांनो, मी तुषार तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ट्रॅव्हल अँड टेक विथ तुषार. मित्रांनो, आपला जो यूट्यूबचा आजचा व्हिडिओ आहे ना, हा डे बाय डे जसा आपण नवीन आणि चांगला व्हिडिओ घेऊन येतो त्याचप्रमाणे आजचा पण व्हिडिओ एक जबरदस्त असणार आहे. आणि मला असा आनंद होतो, बरं वाटतं की मी नाही का प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन घेऊन येतो आहे आणि ऑडियन्सला पण काहीतरी चांगलं बघायला भेटतं. तर मग त्यामुळं आज मला असं भारी वाटतं आहे की आमच्या लंडन ब्रिजवरून चालताना. तर एनिवेज, आजचा व्हिडिओ कशासाठी आहे तो तुम्हाला थंबनेल बघून लक्षात आलंच असणार आहे. तर मित्रांनो, आज आपण घेणार आहे एका नवीन गाडीची डिलिव्हरी शोरूममधून, पल्सर 200 NS. आणि ती कोणाची आहे? ती माझ्या मित्राची आहे, लखन, जे की बॉस बचपन से एक साथ जब से पैदा हुए तब से एक साथ आहे. आणि असे मित्र खूप कमी असतात मित्रांनो. तर मला अभिमान आहे त्या मित्राचा. जेवढं आमच्या दोघांचं वय आहे ना, तेवढ्या आमची फ्रेंडशिप आहे, तेवढ्या वर्षांची आहे. आणि असे मित्र खूप कमी जणांना भेटतात. तर मग मित्रांनो, त्यासाठीच आजचा व्हिडिओ पूर्ण आणि शेवटपर्यंत बघा. खूप मजा करणार आहे, खूप धमाल करणार आहे. गाडीची डिलिव्हरी घेताना आपण खूप मजा करणार आहे. तर मग स्टे ट्यून फॉर नेक्स्ट स्पॉट. बाय बाय. जसं की आपण घरापासून निघालो आणि हे कारण होतं आज आपल्याला व्हिडिओ करायला. ठीक आहे. तर मग मित्रांनो, गाडी तर घेतली यांनी, ह्याला आवडली म्हणून यांनी घेतली. तर मग स्पेसिफिकेशन्स काय आहेत ना गाडीचे, हे आपण आपल्या बॉब सरांकडून माहिती करून घेऊयात. तर बॉब सर यांनी ही गाडी घेण्यामध्ये आम्हाला प्रॉपर गायडन्स दिला. भरपूर म्हणजे प्रत्येक प्रकारचा सपोर्ट पण दिला, गायडन्स सपोर्ट दोन्ही गोष्टी होत्या. तर मग ह्या गाडीमध्ये ॲक्च्युली काय खासियत आहे पण त्यांच्याकडून जाणून घेऊया नक्की काय काय गोष्टी आहेत. बॉब सर, 200cc गाडी आहे. ठीक आहे. स्पोर्ट बाईक सेगमेंटची गाडी आहे. ठीक आहे. ह्याच्यामध्ये स्पेसिफिकेशन जे आता बजाजने दिले तुम्हाला, फर्स्ट ऑफ ऑल जर तुम्ही बघाल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही ट्यूबलेस टायर्स आहे, अलॉय व्हील्स दिलेत आहे, डबल डिस्क
दिले ते फ्रंट आणि रेअरला. सिंगल चॅनल ABS आहे. ABS येईल तुम्हाला इथं. ABSचं कन्सेप्ट काय की तुम्हाला सेफ्टी भेटणार आहे ड्रायव्हिंगच्या वेळ. ठीक आहे. सेकंड गोष्ट याच्यामध्ये जे इंजन तुम्हाला दिले ते ट्रिपल स्पार्क प्लग 4 स्ट्रोक इंजन दिले. याचं बेनिफिट तुम्हाला जास्त पॉवर आणि मायलेज तुम्हाला जास्त भेटतं. ठीक आहे. लिक्विड कुलिंग दिलं त्या ह्याच्यामध्ये इथं. ज्याच्याने जर तुम्ही गाडी ड्राईव्ह करताय तर इंजन गरम होतं. तर लिक्विड कुलेंट काय करतो की तुमचं इंजन जे आहे ते कूल करायला तुम्हाला हेल्प करतो. ठीक आहे. प्लस याच्यामध्ये जे तुम्हाला पेरीमीटर फ्रेम दिले, पेरीमीटर फ्रेम मोस्टली स्पोर्ट बाईकला येतं. तर हीच जे पल्सर 200 NS त्याचं कन्सेप्ट NSचा फुल फॉर्म जर बघाल तर नेकेड स्पोर्ट्स. ठीक आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला नायट्रोलॉक्स मोनो सस्पेन्शन दिलेलं आहे जे मोस्टली स्पोर्ट्स बाईकलाच यूज केले जातात. ते ह्याच्यामध्ये पण दिले आहे तुम्हाला. ठीक आहे. स्प्लिट सीट आहे. 23.52 PS पॉवर दिलं आहे. 18.74 Nmचं तुमचं टॉर्क आहे. 12 लिटर टँक कॅपॅसिटी आहे. आणि जर ऑन रोड मायलेज जर चेक कराल तर 40 to 45 ऑन रोड मायलेज भेटेल. इट्स ऑल डिपेंड ऑन यू की हाव यू ड्राईव्ह द बाईक. ठीक आहे. बाकी बेसिक जे इथं तुम्हाला जे बघाल तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सेन्सर्स दिलेले आहेत. जे सेन्सर्स म्हणजे बॅटरीचं आहे, ऑइलचं आहे, FIचं आहे आणि न्यूट्रनचं आहे. हे तुम्हाला बेसिक सगळ्या या स्पोर्ट बाईकमध्ये कवर करतं आहे. ओके. सो थँक्यू फॉर द इन्फॉर्मेशन. आणि बॉब सर, आय थिंक करेक्ट मी इफ आय एम रॉंग, ह्याचा जो टॉर्क आहे 18.94 Nm, 18.74 Nm, हा पल्सर 220ला मॅच करतो? नाही. पल्सर 220चं टॉर्क कमी आहे का? कारण की पल्सर 220ला तुम्हाला 2 स्पार्क प्लग इंजन प्लस ऑइल कूल्ड येते. बरं, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त टॉर्क याला आहे. हां. आणि ते ही जे आहे ती 5 गिअर इंजन, 5 गिअर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 6 गिअर दिले. 6 गिअर. हां. 23.52 PS पॉवर आहे. आणि पल्सर 220 जी होती ती 21 PS पॉवर होती. ओके ओके. तर मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की पल्सर 220पेक्षा याच्यामध्ये जास्त म्हणजे जास्त टॉर्क पण आहे आणि जास्त गिअर पण आहे. 1 गिअर एक्स्ट्रा आहे. ही 6 गिअरची आहे, ती 5 गिअरची आहे. पण एनिवेज, थँक्यू फॉर द इन्फॉर्मेशन बॉब सर. आणि अजून एक प्रश्न विचारू आपण बॉब सरांना. आय थिंक ते प्रिपेअर असतील या क्वेश्चनसाठी. तर हे जे वेटरन बजाज आहे, व्हॉट डज इट मीन? वेटरनचं म्हणजे की पर्टिक्युलर फील्डमध्ये जास्त एक्सपिरियन्स माणूस. ओके. तसं वेटरनचं फुल फॉर्म येतं. ओके. ठीक आहे मित्रांनो, हे विचारणं महत्त्वाचं होतं. फायनली गाडी आपली झाली आहे, म्हणजे लखनची झाली आहे आणि मजाच आपली झाली आहे. ठीक आहे, काय विषय नाही. तर सगळ्यांनी कंपल्सरी कॉंग्रॅच्युलेशन्स बोलायचे कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे. आणि जर कोणाला ह्या शोरूममध्ये येऊन गाडीबद्दल चौकशी करायची असेल, खरेदी करायची असेल ना, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती देतो, तर ती चेक करा. ठीक आहे. एकदम जबरदस्त स्टाफ, सगळ्या प्रकारे कोऑपरेट केलं. आणि राहिला प्राइसिंगचा विषय की आम्ही गाडी घेतली किती रुपयाला, गाडीची ऑन रोड प्राईस काय आहे, तर यू आर रिअली सॉरी. ते तुम्ही ऑनलाईन चेक करा किंवा डायरेक्ट इथं येऊन माहिती घ्या. ठीक आहे. नाव ही वेळ आहे प्रत्येकाला विचारायची की बाबा मित्रांनी गाडी घेतली आहे, कसं वाटतंय. तर पहिलं सुरुवात मी माझ्यापासून करतो. तर गाडी घेतली आहे त्यांनी खूप मेहनत
खूप रिसर्च आणि सगळ्या प्रकारचा स्टडी करून केलेली आहे. तर गाडी त्याची एकच नंबर आहे, गाडीबद्दल काही वाद नाही आहे. आणि आपण लवकरच एकदा ट्रिपला वगैरे पण जाऊ, मग तिकडं पोरांच्या भाषेत वेगळ्या प्रकारे बोलूच आपण, हे का नाही. तर आपण विचारूया ताईला की तिला कसं वाटतंय. ताई तुला कसं वाटतं लखननी गाडी घेतली? छान वाटतं, खूप आनंदाचा दिवस आहे आज. आज माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. आज त्याच्या मेहनतीची पहिली काहीतरी मोठी अशी बिग अचिव्हमेंट आहे की त्याने त्याच्या आयुष्यातलं मोठं असं पहिलं गिफ्ट म्हणजे त्याने स्वतःसाठी घेतलेली मोठी वस्तू आहे. त्यामुळे खूप छान वाटतं, त्याचं खूप खूप अभिनंदन आणि खूप शुभेच्छा. मी इथे एकच सांगेन त्याला की विदाऊट हेल्मेट अजिबात गाडी चालवायची नाही. जे काही सेफ्टीचे नॉर्म्स आहेत ते पहिले फॉलो करायचे. लगन काय वाटतं तुला गाडी घेतलीस तू? मला आज खूपच आनंद झाला आहे. पहिल्यांदाच गाडी घेतली मी. हां, पहिल्यांदाच गाडी म्हणजे स्वतःसाठी काहीतरी पहिल्यांदा घेतोय. एवढंच वाटतं तुला? हो, एवढंच वाटतंय. म्हणजे भरून आलेलं शब्द नाही माझ्याकडे बोलायसाठी. इमोशनल झालाय. ठीक आहे मित्रांनो, काय हरकत नाही. पिलू हा एवढा मोठा पण आमच्या सगळ्यांसाठी पिलूच आहे. बरं पिलू, लखननी गाडी घेतली, तुला काय वाटतंय? छान वाटतं. छान वाटतं. एवढंच वाटतंय. छान वाटतं. ठीक आहे मित्रांनो, तर मग असं होता सगळा इमोशनल मुवमेंट. तर ठीक आहे, या व्हिडिओमध्ये एवढंच. बाकीचं जे पण काय असेल ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो थँक्स फॉर मेकिंग मी पार्ट ऑफ डे. आय विल सी यू सून नेक्स्ट व्हिडिओ. बाय बाय, टेक केअर, खुदा हाफिज, लिव्ह अ लाईफ, लिव्ह ड्रीम. बूम.